सबस्क्राईब बटनाला क्लिक करा, त्याचबरोबर बेल आयकॉनलाही क्लिक करा। नमस्कार, अर्चनास किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे। आज आपण मुलांचा आवडता चीज पराठा बनवणार आहोत। चला तर मग बनवायला सुरुवात करूया। तर यासाठी इथे मी 4 बटाटे उकडून घेतलेले आहेत। इथे मी बटाटे हातानेच फोडून घेतलेले आहेत। एकदम आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत। यामध्ये गुठळ्या अजिबात राहू द्यायच्या नाहीयेत किंवा तुम्ही किसणीने पण किसून घेऊ शकता। आता यामध्ये आपण 1 कप गव्हाचं पीठ घालूया आणि यामध्ये 1 कप आपल्याला मैदा पण घालायचा आहे। तुम्हाला यामध्ये मैदा वापरायचा नसेल तर फक्त गव्हाचं पीठ वापरलं तरी चालेल। तर यामध्ये आपण पाव चमचा मीठ घालूया आणि इथे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक कुटून घेतलेल्या आहेत, त्या पण आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत किंवा तुम्ही लाल तिखट सुद्धा यामध्ये घालू शकता। आता यामध्ये आपण 2 चमचे तेल घालूया। इथे मी 1 चमचा आमचूर पावडर घेतलेला आहे, ते आता आपल्याला या पिठामध्ये घालायचं आहे। आता यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालूया आणि हे छान असं मिक्स करून घेऊ। आता यामध्ये आपण थोडे थोडे पाणी टाकून याचा एक घट्टसर आपल्याला गोळा बनवायचा आहे। इथे आपण छान असा पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे। आता यावर आपण झाकण ठेवून एक 15 मिनिटासाठी असंच ठेवून देऊया। इथे मी अमूलचं चीज वापरलेलं आहे आणि याला मी किसून घेतलेलं आहे। आता यामध्ये आपण काळी मिरी पावडर घालूया 1 पाव चमचा आणि अगदी थोडंसं आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे, कारण चीजमध्ये सुद्धा थोडंसं मीठ असतं। आणि यावर आपण घालूया थोडीशी कोथिंबीर आणि याला आपण छान असं मिक्स करून घेऊया। तर 15 मिनिट झालेले आहेत। तर आपलं पीठ असं छान असं सेट झालेलं आहे। यामधला छोटासा गोळा घेऊन याला आपण थोडंसं कोरडं पीठ लावून घेऊया आणि याला आपण लाटून घेऊया। तर आता हे आपण असंच लाटणार आहोत, यामध्ये चीज वापरणार नाही आहोत। तुम्ही आलूचा पराठा अशा प्रकारे सुद्धा बनवू शकता आणि आलूची स्टफिंग भरून जर पराठा बनवला तर तो कधीतरी फुटतो, पण अशा प्रकारे जर आलूचा पराठा बनवला तर ते अजिबात फुटणार पण नाही आणि चवीला पण अप्रतिम लागतो। तर तुम्ही अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा। तर हा पराठा आपला आता लाटून छान असा तयार झालेला आहे। इकडे मी गॅसवर तवा पण गरम करण्यास ठेवलेला आहे। तवा पण आपला छान असा गरम झालेला आहे। तर आता हा पराठा आपण या तव्यावर घालूया आणि याला आपल्याला दोन्ही साईडनी छान असं भाजून घ्यायचं आहे। तर या पराठ्याला आपण असं पलटून घेऊया। मस्त असा आपला पराठा वरच्या साईडने भाजलेला आहे, खालची साईड पण आपल्याला अशी छान अशी भाजून घ्यायची आहे। तर हे बघा, पराठा दोन्ही साईडने आपल्याला अशा प्रकारे छान असा भाजून घ्यायचा आहे। तर या पराठ्यावर मी तेल लावून घेतलेलं आहे, तुम्ही तूप किंवा बटर सुद्धा इथे लावू शकता। तर याला आपण छान असं पलटून घेऊया। दोन्ही साईडने आपला पराठा मस्त असा भाजून तयार झालेला आहे। तर हे आपण काढून घेऊया। इथे मी पिठाचा दुसरा गोळा घेतलेला आहे आणि याला आपल्याला थोडंसं पुरीसारखं लाटून घ्यायचं आहे। आता हे मी हातावर घेतलेलं आहे आणि इथं आपण जे चीज किसून घेतलेलं होतं ते आपल्याला यामध्ये भरायचं आहे। याच्या आपल्याला पूर्ण कडा अशा बंद करून घ्यायच्या आहेत। अशा प्रकारे ज्याप्रमाणे आपण मोदक भरतो त्याप्रमाणेच यामध्ये आपल्याला हे चीज भरायचं आहे आणि कडा ह्या पूर्ण अशा गच्च करून घ्यायच्या आहेत। आणि हे पीठ जे वर आलेले आहे ते मी असं यामध्येच असं दाबून घेतलेलं आहे आणि यावरच आपल्याला हाताने थोडंसं सगळीकडे अशा प्रकारे प्रेस करायचं आहे, म्हणजे चीज सगळीकडे असं पसरल्या जाईल। आता हे आपण लाटून घेऊया। तर हा पराठा आपण अगदी हळूवारपणे लाटून घेऊया। तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा। आवडल्यास लाईक करा, भरपूर शेअर करा आणि अजून या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनवरही क्लिक करा। त्यामुळे काय होईल, माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला सर्वात आधी पाहता येतील। तर पराठा आपला छान असा लाटून झालेला आहे। इकडे मी तव्यावर पण पराठा टाकलेला आहे, याला आपण दोन्ही साईडनी छान असं भाजून घेऊया। तर पराठा दोन्ही साईडनी छान असा भाजला गेलेला आहे।
तर हे आपण काढून घेऊया। एकदम मस्त झालेला आहे पराठा। तर हे तुम्ही नक्की ट्राय करा। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा। चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छानशा रेसिपीमध्ये। वेळातला वेळ काढून ही रेसिपी तुम्ही पाहिल्याबद्दल